टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकमान्य गुरुकुल चिल्ड्रन टुडे वी आर गोइंग टू लर्न युनिट 3 लेसन नंबर 3.2 ऍक्टिव्हिटी टाइम. नाव इन दिस लेसन वी आर गोइंग टू लर्न हाऊ टू अरेंज द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. सो दिस लेसन वी हॅव ऑलरेडी डन इन द ग्रामर सेक्शन. Okay, so today we'll do the same thing again. We have to arrange these words in alphabetical order. Now, alphabetical order means what? The 26 alphabet which we have in English language, that is A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. So, A to Z, these letters we have to arrange accordingly, means the words which are given over here, we have to arrange those words in alphabetical order. म्हणजेच काय? तर हे जे शब्द आपल्याला या फ्लावरमध्ये दिसत आहेत ते शब्द आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावायचे आहेत. म्हणजे एच्या नंतर काय येतो बी, बीच्या नंतर काय येतो सी, सीच्या नंतर डी, असे आपल्याला हे वर्ड्स अरेंज करायचे आहेत. सो लेट सी नाव विच वन विल कम ॲट दी फर्स्ट. X. Now the word X will come first. Then after A, which letter comes? B. So any word is there from the B? Yes. Balloon is there. Right? So we will write balloon over here. So the second word will be balloon. Third will be, now which is the alphabetical order after B, what comes? C. Yes. So we will write clock over here. C L O C K, clock. Oh, sorry children. Over here two words are there which starts from the letter B. So we will write balloon first after X and then we will write boy. Now why this is so? Because as we have seen, alphabetical order, we have to arrange the words according to the letters which comes in the form A to Z. So when we write balloon and boy, because B comes after A, मग इथे balloon आणि boy याच्यामध्ये डिफरन्स काय आहे? तर बीच्या नंतर बलूनमध्ये काय आलेलं आहे? A. आणि बॉयच्या नंतर काय आलेलं आहे? O. मग आपण काय करायचं? तर ज्यावेळेला असा लेटर सिमिलर असेल त्यावेळेला त्याचं सेकंड लेटर आपल्याला बघायचं आहे कोणता आहे. मग इथे सेकंड लेटर कोणता आहे? बलूनमध्ये ए आणि बॉयमध्ये ओ. मग ओ आधी येतो की ए आधी येतो? येस, ए कम्स फर्स्ट. सो दॅट इज वाय वी विल राईट बलून ऑन द सेकंड नंबर अँड थर्ड नंबर विल बी बॉय. देन वॉट विल कम नेक्स्ट आफ्टर बॉय? येस, यू आर राईट. आफ्टर बॉय वी विल राईट क्लॉक, बिकॉज आफ्टर बी द लेटर सी कम्स. देन वी विल राईट डॉग, बिकॉज आफ्टर सी द लेटर डी कम्स. देन आफ्टर दॅट वॉट विल कम? ई. So any word is there which starting from the E? No. So that is why nothing will come. Then we will see next word. F. Yes. So here the word father is there. So we will next write father. Then G. So any word is there from the G? Yes. That is garden. So we will write garden over here. Then H. A, B, C, D, E, F, G, H. Then H, hen is there. So we will write hen next. Then I will come. So any word is there from I? No. So we will not write anything. Then J. So any word is there from the J? No. Then K. So king is there. So we will write king next. L. So any word is there from the L? No. Then M.
So anybody is there from the M? No. Then M. So anybody is there starting from the M is there. Mother is there. So we'll write mother next. Then N. N is there? No. Next is O. So O is there? No. Next is P. P is there? Yes, P is there. So we'll write peacock there. Next is Q. So Q is there? Yes, queen is there. So we'll write queen. Next is R. R is there? No. Then is S. S is there? Yes, school. Then what will come? P, Q, R, S, T. T is there? Yes, temple. So we'll write temple. U is there? No. V is there? No. W is there? No. X is there? No. Y is there? No. And the last letter is Z. Yes, zebra is there. Z. So we'll write zebra. So this way we have to arrange the words in alphabetical order. Okay, children. So next is reading activity. So here I'm going to read a story for you, and then after me you have to repeat the same. Read aloud. Sakshi's box. Sakshi found a big box. She opened it. There was a fairy and some paints in the box. आता इथे साक्षी नावाची मुलगी आहे आणि तिच्याबद्दलची ही गोष्ट आहे. साक्षीला काय सापडलं आहे? तर साक्षीला एक बॉक्स सापडला आहे. त्या बॉक्समध्ये काय आहे? जेव्हा ती तो बॉक्स ओपन करते तेव्हा त्या बॉक्समध्ये काय तिला सापडते? फेरी आणि काही पेंट तिला त्या बॉक्समध्ये सापडतं. हॅलो साक्षी, शाल वी डू सम पेंटिंग? आणि मग ती फेरी साक्षीला विचारते की हॅलो, आपण पेंटिंग करू शकतो का? शी गेव साक्षी अ पेंट ब्रश. आणि ती मग साक्षीला एक पेंट ब्रश देते. फर्स्ट दे पेंटेड द व्हायलेट अँड इंडिगो कलर्स. देन दे पेंटेड विथ ब्ल्यू अँड ग्रीन कलर्स. अँड देन दे पेंटेड विथ येलो, ऑरेंज अँड रेड कलर्स. साक्षी सेड, लुक ॲट अवर रेनबोज. आधी ती काय करते? तर व्हायलेट कलर देते, मग त्यानंतर इंडिगो कलर देते, मग ती ब्लू कलरनी पेंट करते. देन शी पेंटेड विथ ग्रीन कलर अँड देन शी यूज येलो, ऑरेंज अँड रेड कलर. सो दीज आर दी कलर्स ऑफ रेनबो. आणि असं करत त्या दोघींचा एक छानसा रेनबो तयार होतो. आणि मग साक्षी तिला म्हणते की बघ, आपण किती छान रेनबो बनवले. लुक ॲट अवर रेनबोज. आणि मग साक्षीचे हा म्हणण्यावरती साक्षीला विचारते, विल युअर पेरेंट्स लाईक अवर रेनबोज? आज द फेरी ती तिला फेरी विचारते की तुझ्या पॅरेंट्सना आपण हे बनवलेले रेनबो आवडतील का? येस, सेड साक्षी. साक्षी म्हणते हो, माय पॅरेंट्स विल लाईक अवर रेनबो पिक्चर्स अँड विल से यू हॅव मेड अ ब्युटिफुल पेंटिंग. आणि मग साक्षी तिला म्हणते की हो, माझ्या पॅरेंट्सना नक्कीच आवडेल. आणि मग ते ह्या पेंटिंगकडे बघून म्हणतील की किती सुंदर पेंटिंग बनवलं आहे. द फेरी स्माईल अँड हग साक्षी. ह्या ऐकल्यानंतर ती परी जी आहे ती हसते आणि साक्षीला मिठी मारते. साक्षी सेड गुड बाय टू द फेरी. सो चिल्ड्रन, आय होप यू हॅव अंडरस्टूड द पोएम अँड द एक्सरसाइज वी विल डू इन दी अवर ऑनलाईन लेक्चर फॉर दिस लेसन. थँक्यू.